Hello, today we will discuss the topic on the subject digital technique. So dear students, let's first know what is digital technique. What is its syllabus, what is its curriculum, how many units are there? What is the percentage weightage and what will be the theory and practical assessment for the same? This digital technique subject is in our third semester, that is second year, first semester of computer engineering. So its code is 22320. The subject is digital technique and its code is 22320. So now let us discuss why this particular subject is included in your syllabus. In the present scenario, most of the electronic equipments like computers, mobiles, music systems, ATM, automation and control circuits and system are based on digital circuits, which the diploma electronics engineering pass outs, also called as technologists, have to test them. The knowledge of the basic logic gates, combinational and sequential logic circuits using discrete gates as well as digital ICs will enable the students to interpret the working of equipment and maintain them. After completion of this course, students will be able to develop digital circuits based applications. So I think this is what the particular subject, so called digital technique, is included in your syllabus. So let us first take into consideration that this particular subject is having a weightage of 70 plus 30 is equal to 100 for theory. So 100 marks is for the theory. This 70 marks is the 8th semester examination. And this 30 marks is for the practical assessment, also called as a progressive assessment. So out of the 70, you must have to obtain 28 marks for passing. म्हणजे तुम्हाला जर या विषयात पास व्हायचं असेल तर 70 पैकी मिनिमम 28 मार्क मिळवणे बंधनकारक आहे. त्याच्यानंतर 30 पैकी तुम्हाला किमान 12 मार्क्स मिळणे आवश्यक आहे. तेव्हा या दोघांची बेरीज करून जी संख्या येईल ती आहे 40. म्हणजे आउट ऑफ 100 यू नीड टू ऑब्टेन 40 मार्क्स फॉर पासिंग. म्हणजे पुन्हा एकदा लक्षात घ्या, 70 पैकी तुम्हाला 28 मार्क मिळणे क्रमप्राप्त आहे आणि त्याचबरोबर 30 पैकी मिनिमम 12 मार्क्स मिळणे तुम्हाला क्रमप्राप्त आहे. कारण 28 अधिक 12 बरोबर 40, म्हणजे त्या विषयात पास होण्यासाठी तुम्हाला 40 मार्क्स मिळणे अशा पद्धतीने महत्वाचे आहे. आता ह्या 100 मार्कच्या थेरीचं डिस्ट्रीब्युशन आपण बघितलं. याच्यामध्ये हा 70 मार्काचा एंड सेमिस्टर एक्झामिनेशन म्हणजे तुमचा एमएसबीटीचा पेपर असणार आहे आणि हा जो 30 मार्क आहे या 30 मार्काचं विभाजन अशा प्रकारे आहे. याच्यामध्ये दोन टेस्ट इन्स्टिट्यूट लेवलला कंडक्ट होतील, ज्याच्यामध्ये दोघही टेस्ट ह्या 20 मार्काच्या असतील आणि प्लस 10 मार्क्स इज फॉर मायक्रो प्रोजेक्ट. दोन 20 मार्काच्या टेस्ट होतील की ज्यांचा ऍव्हरेज हा 20 पैकी काढला जाईल आणि 10 मार्क हे मायक्रो प्रोजेक्ट साठी असणार आहे आणि प्रत्येक विद्यार्थ्याला मायक्रो प्रोजेक्ट सबमिट करणे बंधनकारक आहे. मायक्रो प्रोजेक्ट काय आहे, कोणता केला जाईल, याविषयी आपण नंतर बोलूया. तर अशा प्रकारे हे थिअरीचं मार्क्स डिस्ट्रीब्युशन आहे. आता याला प्रॅक्टिकल जे वेटेज आहे ते टोटल प्रॅक्टिकल वेटेज आहे 25 हे ईएससी साठी आहे, म्हणजे
end semester examination and 25 marks is for the PA and this is for the practical session. आता ESE म्हणजे end semester examination म्हणजे याचं external practical असणार आहे. This 25 marks is for the external practical and this 25 marks is for the term work. So the total marks for the practical session is total marks is 50. Okay, so here 100 marks for the theory, 50 marks for the practical. So the total weightage for this particular subject is 150. Total weightage is equal to 150 marks. So this subject is for the 150 marks. Out of this 25, you must have to attain at least 10 marks. And again, out of this 25, you must have to attain at least 10 marks. So 25 की किमान 10, 25 की किमान 10 अशा प्रकारे तुम्हाला मार्क्स मिळणे बंधनकारक आहे जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर. सो अशा प्रकारे आपण सीएस सब्जेक्टचं मार्क्स डिस्ट्रीब्यूशन बघितलं आहे. आता नेक्स्ट याच्यामध्ये आपण बघणार आहोत की या पर्टिक्युलर सब्जेक्ट मध्ये आपल्याला किती लिमिट्स आहेत. सो वी हॅव टोटल 5 युनिट्स इन दिस सब्जेक्ट. फर्स्ट युनिट so we have total 5 units. Unit 1 is number system and codes. The second unit is logic gates and logic gates and logic families. The third is combinational and logic circuits. Fourth is sequential logic circuits. And the fifth unit is data converters and PLDs. आता आपण या 5 युनिटचं मार्क्स डिस्ट्रीब्यूशन बघणार आहोत की 70 पैकी या प्रत्येक युनिटला किती वेटेज आहे. फर्स्ट युनिट याला 8 मार्कांचा वेटेज आहे म्हणजे फर्स्ट युनिटवर तुम्हाला कंपल्सरी 8 मार्कांचे क्वेश्चन्स येतात. त्याच्यानंतर सेकंड युनिटला 12 मार्कांचं वेटेज आहे. त्यानंतर थर्ड युनिट इज फॉर 18 मार्क्स. Next unit is again for 18 marks and the last unit is for 40 marks. So the total of this is 70. So 70 markांचा पेपर होणार आहे एंड सेमेस्टर एग्जामिनेशन. त्यामध्ये या 70 मार्कांपैकी तुम्हाला प्रत्येक युनिटवर इतक्या मार्क्सचे क्वेश्चन्स मिनिमम इतक्या मार्क्सचे क्वेश्चन्स येतील. म्हणजे याचा अर्थ तुम्हाला हे 5 चॅप्टर्स कोणत्या लेवलच्या अंडरस्टँडिंगने शिकायचे आहे हे समजणं इतकंच महत्त्वाचं आहे. आता याच्यामध्ये जर आपण बघितलं तर सर्वात जास्त मार्क्स वेटेज हे
युनिट नंबर 3 आणि 4 ला म्हणजे 18 36 आपल्याला मिनिमम मार्क्स फॉर आउट ऑफ 70 विल बी 28 सो आपण याच्यासाठी कुठलेही दोन किंवा तीन चॅप्टर्स अगदी व्यवस्थित रित्या जर प्रिपेअर केले तर आपण 70 पैकी 28 किंवा त्याहून अधिक मार्क नक्कीच मिळवू शकतो तो मला वाटतं या प्रकारे हे मार्क्स डिस्ट्रीब्युशन देखील सर्वांना समजलेलं असावं आता आपण हे बघणार आहोत की याच्यामध्ये आपण प्रॅक्टिकल सेशन मध्ये काय काय करणार आहोत आपल्याला याच्यामध्ये टोटल 60 प्रॅक्टिकल्स असणार आहेत टोटल 60 प्रॅक्टिकल्स आउट ऑफ दॅट आपल्याला मिनिमम 12 प्रॅक्टिकल्स परफॉर्म करायचे आहेत मिनिमम 12 प्रॅक्टिकल्स वी हॅव टू परफॉर्म प्रॅक्टिकल्स फॉर परफॉर्म out of 16 practicals we have to at least complete 12 practicals any of the 12 practicals so this is what about the practicals we will not give more details on practicals first so with this I think now you are clear with theory practicals the marks weightage for this particular subject now the last thing and which is very important that I have already told you that out of 30 marks for the PA theory you need to at least submit the micro project for 10 marks so what is that micro project is compulsory for all the students and what it will be that we will discuss so let us understand what will be the micro projects for this particular subject so just listen only one micro project is planned to be undertaken by a student that needs to be assigned to him or her in the beginning of the semester in the first four semesters the micro projects are group based so the meaning of this sentence ya shabdacha ya vakyacha artha asa ahe ki tumhi ata third semester madhe ahat mhanje tumhala hi activity micro project chi activity group madhe karayche ahe however in the fifth and sixth semesters it should be preferably be individually ani jya veles tumhi panchva kiwa sahavya semester la jaal त्यावेळेस तुम्हाला सेम ऍक्टिव्हिटी ही स्वतःला म्हणजे एकट्याला करणं बंधनकारक असणार आहे सो अंडरटेकिंग टू बिल्ड अप अँड स्किल द कॉन्फिडन्स इन एव्हरी स्टुडंट टू बिकम द प्रॉब्लेम सॉल्वर सो दॅट ही ऑर शी कंट्रीब्यूट टू दिस प्रोजेक्ट ऑफ द इंडस्ट्री हा मायक्रो प्रोजेक्ट तुमच्या शालेय किंवा कॉलेज जीवनमध्ये का करणं आवश्यक आहे कारण याचा तुम्हाला अनुभव येणं हे महत्त्वाचं आहे ज्यावेळेस तुम्ही तुमचा डिप्लोमा पास केल्यानंतर इंडस्ट्रीमध्ये ॲज अ ज्युनियर इंजिनियर म्हणून सिलेक्ट होता त्यावेळेस तुम्हाला इंडस्ट्रीचं एन्व्हायरमेंट काय असतं हे कळणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हा मायक्रो प्रोजेक्ट करणं देखील महत्त्वाचं आहे इन स्पेशल सिच्युएशन्स वेअर ग्रुप्स हॅव टू बी फॉर्म फ्रॉम मायक्रो प्रोजेक्ट्स द नंबर ऑफ द स्टुडंट्स इन द ग्रुप शुड नॉट एक्सीड 3 म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही जो ग्रुप बनवणार आहात मायक्रो प्रोजेक्टसाठी त्याच्यामध्ये जास्तीत जास्त 3 मुलं तुम्ही ग्रुपमध्ये घेऊ शकता त्यापेक्षा जास्त मुलं तुम्ही ग्रुपमध्ये घेऊ शकत नाही द मायक्रो प्रोजेक्ट कुड बी द इंडस्ट्री ॲप्लिकेशन बेस्ड इंटरनेट बेस्ड वर्कशॉप बेस्ड लॅबोरेटरी बेस्ड ऑर फील्ड बेस्ड म्हणजे जो मायक्रो प्रोजेक्ट तुम्ही करणार आहात त्याचा कुठे ना कुठे तरी म्हणजे इंडस्ट्रीमध्ये इंटरनेट बेस्ड म्हणून वर्कशॉपमध्ये किंवा लॅबोरेटरीमध्ये उपयोग झाला पाहिजे इन शॉर्ट It is society beneficial. Each micro project should encompass two or more COs, which are in fact an integration of PROs, EOs, and AEOs. Each student will have to maintain detailed work diary consisting of individual contribution in the project work. Yes, वाक्याचा अर्थ असा आहे की तुम्हा प्रत्येक मुलाला किंवा ग्रुपमध्ये जे विद्यार्थी असतील त्यांना एक डायरी मेंटेन करायची आहे की ज्या डायरीमध्ये तुम्ही प्रत्येक दिवशी त्या मायक्रो प्रोजेक्टच्या संदर्भात काय काय काम केलं हे तुम्हाला नोंद करणं आवश्यक आहे
and you have to give a seminar presentation of it before submission. आणि ज्या वेळेस तुम्ही तुमचा मायक्रो प्रोजेक्ट सबमिट करणार आहात त्याच्या अगोदर तुम्ही केलेल्या कामाचं तुम्हाला सेमिनार स्वरूपात प्रेझेंटेशन द्यायचं आहे तुमच्या गाईडला किंवा मेंटॉर्सला. द टोटल ड्युरेशन फॉर द मायक्रो प्रोजेक्ट शुड नॉट बी लेस दॅन 16 स्टुडंट एंगेजमेंट अवर्स ड्युरिंग द कोर्स. सिलेबसमध्ये नमूद केल्याप्रमाणे तुम्हाला किमान 16 तास यासाठी गरजेचे आहेत किंवा आवश्यक आहे. 16 तासामध्ये तुमची ही ॲक्टिव्हिटी कम्प्लीट होणं गरजेचं आहे. द स्टुडंट ऑट टू सबमिट द मायक्रो प्रोजेक्ट बाय द एंड ऑफ द सेमेस्टर टू डेव्हलप द इंडस्ट्री ओरिएंटेड सीओज. आणि त्यासाठी तुम्हाला मायक्रो प्रोजेक्ट कोणकोणते असावेत त्याची लिस्ट सिलॅबसमध्ये दिलेली आहे, जी आपण सिलॅबसची कॉपी जर आपण बघितली त्याच्यामध्ये याचे मेन्शन केलेले आहे. पण असं गरजेचं नाही आहे की तुम्ही फक्त हेच करावे. या सब्जेक्टच्या रिलेटेड टॉपिकच्या रिलेटेड तुम्ही कुठलाही टॉपिक चूज करू शकता आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमचा मायक्रो प्रोजेक्ट तुमच्या गाईडच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करू शकता. आय थिंक मायक्रो प्रोजेक्ट काय असतो आणि मायक्रो प्रोजेक्ट कसा असावा याविषयी एक तात्विक स्वरूपात प्रारंभिक स्वरूपात तुम्हाला माहिती मिळाली असेल. हा विषय याला असलेलं मार्क्स वेटेज आणि याच्यात नंबर ऑफ युनिट्स आणि त्यांचा मार्क्स वेटेज आणि प्रॅक्टिकलचं टोटल नंबर ऑफ प्रॅक्टिकल्स आणि त्याचा मार्क्स वेटेज आपण आता आज या लेक्चरमध्ये डिस्कस केलेला आहे. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण युनिट नंबर 1 ला सुरुवात करणार आहोत. थँक्यू.